सस्नेह निमंत्रण यशराज मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मध्ये अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आई टेस्ट ट्यूब बेबी सेंटरचं उद्घाटन विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर सौ सुनीला सुधाकर नवांगुळ मातोश्री यांच्या शुभ हस्ते ऑनलाईन पद्धतीने होणार। प्रमुख उपस्थिती डॉक्टर केदार पडते गोवा IVF स्पेशालिस्ट। तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय। निमंत्रक डॉक्टर राजेश सुधाकर नवांगुळ IVF स्पेशालिस्ट, सौ मनीषा राजेश नवांगुळ, डॉक्टर गायत्री शर्मा पालियेकर IVF स्पेशालिस्ट, श्री यश राजेश नवांगुळ, ॲडव्होकेट नकुल पारसेकर कार्यक्रम समन्वयक। शनिवार दिनांक 12 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 4 ते 7 वाजता। स्थळ यशराज मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, जुना बांदा नाका, मुंबई गोवा हायवे, सावंतवाडी। ज्यांना आहे मातृत्वाची आस त्यांनी धरा आई टेस्ट ट्यूब बेबी सेंटरची कास।